आज आपण वेज स्प्रिंग रोल कसे बनवूचे ते बघणार आहोत। मस्त असे चविष्ट वेज स्प्रिंग रोल विथ नूडल्स घालून आपण हे स्प्रिंग रोल बनवणार आहोत। बनवू पण अगदी सोपे आणि खूप चविष्ट लागतात। बघा, बघूनच समजतं तसंच किती क्रिस्पी असे हे स्प्रिंग रोल तयार झालेले आहेत। मी तुम्हाला कापून पण दाखवते हे स्प्रिंग रोल किती खुसखुशीत आणि कुरकुरीत असे झालेले आहेत। बघा, आपण हे कट करून बघूया। बघा किती कुरकुरीत झाले, कट करताना पण समजलं असं पटकन असे कट झाले। तर अगदी बनवू पण सोपे आणि चविष्ट असे हे वेज स्प्रिंग रोल घरच्या घरी अगदी कमी सामानात कसे बनवूचे ते बघूया आपण। तर पहिले आपण नूडल्स उकडून घेऊया। त्यासाठी एका पॅनमध्ये मी घेतलेले 3 कप पाणी। चांगलं पाणी गरम झाला थोडा की त्याच्यात मीठ घालूया अर्धा चमचा आणि पाण्यात चांगली उकळी येऊ खई। पाण्यात उकळी येली का मग याच्यात घालूया आम्ही पाण्यात। बघा आता मस्त उकळी येता त्याच्यात घालूया 1 कप नूडल्स थोडेसे असे तोडून घेतलेले आहेत आणि हे थोडे 5-6 मिनटं लागतात नूडल्स उकडू। तर गॅस कमी करून मस्तपैकी हे उकडून घ्यावायचे। अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते मी तुमका सांगते। बघा अगदी सोप्या भाषेत आणि मस्त असे आपले नूडल्स अगदी वेज स्प्रिंग रोल घरच्या घरी आपण बनवणार आहोत। बाहेर जाऊची गरज नाही, हॉटेलात गेलं तर महाग पडतं। तर घरी अगदी सोप्या पद्धतीत आपण बनवूया कमी खर्चात। तर बघा नूडल्स असे पटकन तुटलो म्हणजे नूडल्स शिजलेले। आता तर गॅस बंद करून घेऊया, हे नूडल्स पाण्यातून काढून घेऊया आपण। आता गॅसवर ठेवलं मी पॅन आणि त्यामध्ये 2 चमचे तेल घेतले आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेले आहेत आणि मिरच्या थोडेसे भाजले की घालूया 2 कांदे असे लांब बेड कापून घेतलेले आहेत। बघा 2 मोठ्या साईजचे कांदे घ्यायचे आणि असे लांबसरच कापायचे। सगळं भाज्या आपण असं जो घालूचे त्याच्यामध्ये तसे लांबसर कापून घ्यायचे आहेत, कारण नूडल्सच्या साईजचे आपण भाजी करून घेणार आहोत। तर आता कांदो थोडंसं परतले गेल्यावर घातलेलं 1 गाजर असं लांबट कापून घातलेलो हा। आता हे भाजी तुमका आवडीनुसार तुम्ही घालू शकता, बीन्स घालू शकता, मटार घालू शकता। तर आता मी घातलेले गाजर आणि त्यानंतर घालूया 8 ते 10 ना असे लसणाचे पाकळे थोडेसे किसून घेतलेले आहेत। लसूण थोडं जास्त घालू तर मस्त टेस्ट येतात। तर आता लसूण पण आपण गॅसवर मस्तपैकी परतून घेऊया। हे गॅस थोडी मीडियम ठेवायच्या आणि मीडियम फ्लेमवरच भाज्या परतून घ्यावायच्या। तर आता लसूण थोडं परतलं गेल्यानंतर घातलेलो अर्धा कप कोबी पण बघा असं लांबसरच कापून घेतलं आहे आणि अगदी पाव चमचा घातलेलं हे चिली फ्लेक्स। चवीनुसार घालूया मीठ आणि पाव चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि अगदी पाव चमचा काळी मिरी पूड घेतलेली आहे। आता हे परत सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे मसाले जे आपण घातलेले आहेत त्या भाज्यांका व्यवस्थित लागत आहे। हे पाणी अजिबात घालूचं नाही आहे। गॅस कमी करून किंवा हायवरती आपण हे भाज्या परतून घ्यावायचो, म्हणजे भाज्यांमधला जो क्रंच असत ना कुरकुरीतपणा तो तसाच रवा पाया। आता याच्यामध्ये घालू 1 चमचा विनेगर आणि 1 चमचा डार्क सोया सॉस। आता विनेगर नसला तर तुम्ही अर्धा लिंबाचा रस घातलास तरी चालत। आता सोया सॉस आणि विनेगर घालून पण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। डार्क सोया सॉस जास्त घालू नको, नाहीतर भाजीचा जो कलर आहे ना तो काळो पडत। आता याच्यामध्ये मी घातलेले अर्धा कप पनीर आणि नूडल्स घालून वेज स्प्रिंग रोल करून बघा, खूप जबरदस्त लागतात। तर पनीर पण भाज्यांबरोबर थोडा वेळ आपण परतून घेऊया, म्हणजे भाज्यांचं आणि मसाला जो आपण सगळे घातलेले आहे त्याचं फ्लेवर असं मस्त पनीरमध्ये उतरा, म्हणून भाज्यांबरोबर चांगलं पनीर मिक्स करून घ्यायचं। आणि आता घालूया जे नूडल्स आपण उकडून ठेवले होते ते आणि हलक्या हातानं तर सगळ्या ह्या मिक्स करीत राहायचा, हलक्या हातानं मिक्स करायचा। आता या भाज्यांचं ओलसरपणा कमी होऊसाठी याच्यामध्ये घालूया 2 चमचे पोहे, जे कांद्या पोहे वापरतो ना ते, म्हणजे काय होत भाज्यांचा जो ओलसरपणा असा तर हे पोहे शोषून घेते आणि आपल्या अगदी परफेक्ट अशी ही स्टफिंग तयार होईल स्प्रिंग रोलची। मग अजिबात आपले स्प्रिंग रोल बिघडणार नाही। तर स्टफिंग तयार झालेला। तर आता आपण स्प्रिंग रोल शीट कशी बनवायची ती बघूया। तर त्यासाठी हे घेतलेलं 1 कप मैदा आणि त्याच्यामध्ये घालूचं आता चवीनुसार थोडासा मीठ, तर अर्धा चमचा मीठ घेतलेला आणि याच्यात घालूया आता आपण पाणी। अगदी इन्स्टंट अशी आपण हे शीट बनवणार आहोत, जास्त लाटू बिटूचा झंझटच नाही। पटकन कशी होती ही रेसिपी ती मी तुम्हाला सांगितलेली आहे। आता पाणी थोडा घालून मिक्स करायचा।
तर टोटल हे 1.5 कप पाणी लागतं 1 कप मैद्यासाठी. मी दाखवलेली रेसिपी जर तुमका आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करू विसरू नको. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे तुमका माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता 1 कप बघा पूर्ण पाणी घातलेलं आहे, तरी अजून मिश्रण थोडा घट्टच आहे. तर आता ह्या परत मी अर्धा कप पाणी घेतलेलं आणि ह्या पाणी थोडा थोडा करून पूर्ण लागणारच. आपण आधी एकसाथ पहिला घालायचं नाही तर अतिच पातळ झाला वगैरे तर म्हणून थोडा थोडा आधी घालून ठेवायचा. तर आता हे अर्धा कप पण मी पूर्ण पाणी घातलेलं आणि एकदम अगदी गुठळ्या मोडून पूर्ण आपण हे पीठ तयार करून घ्यायचा. ते एखादं असं तसं कोलगट असं चमचो घ्यावा म्हणजे आपला पीठ घालूक पण तव्यावर बरा पडत. आणि ह्या कोलगट चमच्याने गुठळं पण व्यवस्थित मोडले जातात. बघा असा इतपत असा पातळ आपला ह्या पीठ बनवूचा. तर आता गॅसवरती आपण मी ठेवला पॅन एवढाच गरम आहे की हाताने आपण टच करू शकता. गॅस एकदम लोवर ठेवायचे नाही तर गॅस पॅन का थोडासा तेल चोळून घेऊया आणि याच्यावर 1 चमचा भरून असा पीठ घालूया. पातळ पीठ आपण घावण्यांका वगैरे घालतो तसं पटकन घालायचं आणि फिरवून घ्यायचं. पॅन असं गोल गोल फिरवायचं म्हणजे जे हे मिश्रण पिठाचा व्यवस्थित सगळीकडे पसरला जात आहे. बघा मस्त असा आणि एकदम पातळ अशी आपण शीट बनवूची. आता हे बघा मध्येच थोडंसं ओलरवलं ते थोडंसं मिश्रण घालून घेऊया. त्या बाजूने कडा बघा सुटले गेले की आपण ही शीट अशी अगदी हलक्या हाताने उचलून घ्यावायची. किती ट्रान्सपरंट अशी आपली ही शीट तयार झालेली आहे बघा. आणि साईड का थोडंसं तुटलेलं आहे त्याचा काय प्रॉब्लेम नाही कारण आपण हे चिटकवूचा मध्ये व्यवस्थित आणा बस झाली. तर आता आपली ही शीट तयार झाल्यानंतर आपण हे चिटकवण्यासाठी पेस्ट बनवून घेऊया. ते 1 चमचा घेतलेला मैदा आणि 1 चमचा याच्यामध्ये कॉर्नफ्लोअर घालून मिक्स करून घेऊया. आणि याच्यात अगदी थोडासा पाणी घालून घट्टसर अशी आपण पेस्ट बनवूच्या. आपण ही पेस्ट एकदम घट्ट आहे पातळ नको. तर बघा ही इतपत अशी घट्ट ही पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर आता स्प्रिंग रोल बनवून घेऊया. तर ही शीट जी आपण बनवून ठेवली होती ती घेऊया आणि त्याच्या मध्यभागी असा स्टफिंग भरायचा. शीट बघा किती पातळ आहे ती तुमका बघूनच समजत असाल. तर स्टफिंग थोडं जरा जास्तच भरायचं आणि दोन्ही साईडने अशी ही शीट आहे ती व्यवस्थित फोल्ड करून घ्यावायची आणि जे आपण पेस्ट बनवली होती ती अशी घ्यावायची आणि पूर्ण चिटकवून ठेवायचा घेऊची आपणा म्हणून दोन्ही साईडने व्यवस्थित पेस्ट लावून घेऊया. बघा मस्त अशी ही चिटकवून घेतलेला आणि आता व्यवस्थित आपण ही हलक्या हाताने रोल करत हे स्प्रिंग रोल चिटकवून घ्यावायचं व्यवस्थित अगदी. तर परफेक्ट असे आपले हे स्प्रिंग रोल तयार झालेले आहेत. तर साईडने पण आपण थोडीशी ही पेस्ट लावून चिटकवून घेऊया म्हणजे जेव्हा आपण फ्राय करू तेव्हा निघणार नाही म्हणून असे व्यवस्थित चिटकवून घ्यायचे. आता स्प्रिंग रोल मी सगळे बनवून घेतलेले आहेत आणि आता मस्त अशा गरम तेलात आपण हे तळून घेऊया. तेल चांगला गरम आहे आणि गॅस करायची एकदम मीडियमवरती आणि मीडियम फ्लेमवरती आपण हे स्प्रिंग रोल तळून घेऊया. मस्त असे कलर चांगलं असं लालसर येईपर्यंत तळून घ्यायचे आणि मस्त असे अलटून पलटून दोन्हीकडून सर्व बाजूने असे स्प्रिंग रोल आपण तळून घेऊया. गॅसचं फ्लेम आहे मीडियम टू लोवरतीच ठेवायचं नाही तर काय होईल स्प्रिंग रोल आतून एकदम हे कच्चे राहतील आणि मग कुरकुरीत होऊचे नाही म्हणून गॅस फ्लेम एकदम मीडियम ठेवायचो. आणि मस्त जेवढे स्प्रिंग रोलची शीट तुमची ट्रान्सपरंट होईल तेवढं स्प्रिंग रोल एकदम क्रिस्पी बनतात. स्प्रिंग रोल हॉटेलमध्ये वगैरे घेऊन गेला तर लय महाग पडतं त्यामुळे आपण अगदी मस्त अगदी कमी खर्चामध्ये घरच्या घरी कसे बनवायचे. आता हे न्यू इयर वगैरे येतात पार्टी वगैरे चालू असतात मग या घरामध्ये काय नाही काय त्यावेळेस हे तुम्ही स्नॅक्स नक्की बनवून बघा. मुलांना पण आवडते आणि मोठे पण आवडीने खातील असे हे व्हेज स्प्रिंग रोल. यामध्ये भाज्या तुमका ज्या आवडतील ते तुम्ही घाला आणि मस्त असे स्टफिंग घालून ही मस्त असे व्हेज स्प्रिंग रोल बनवा. तर हे स्प्रिंग रोल बघा आपले मस्त फ्राय झालेले आहेत. कलर बघा किती मस्त इलेला ते काढून घेऊया आणि असे सर्व स्प्रिंग रोल बनवून घेऊया. तर स्प्रिंग रोल आपले बनवून झालेले आहेत. मस्त कुरकुरीत असे हे स्प्रिंग रोल तयार झालेले आहेत. दिसोक पण मस्त आणि खूप चविष्ट असे स्प्रिंग रोल आपण बनवलेला. स्टफिंग पण मस्त एकदम बनवलेला. नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा विसरू नको तुमका हे व्हेज स्प्रिंग रोल कसे वाटले आणि सोबतच तुमका खयची रेसिपी बघू आवडत ती पण माका सांगा. आता हे स्प्रिंग रोल बघा कट करतानाच तुमका समजले असेल कसे किती कुरकुरीत झालेले असतील ते पटकन कट झाले बघा.
आणि शीटच एकदम ट्रान्सपरंट आपण अशी बनवलेली आहे. तर नक्की बनवा आणि मस्त आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा आणि म्हाका सांगोक मात्र विसरू नका.